चिखलवाळ येथे लिंगायत समाजाचे यात्री निवास व पेवर ब्लॉक कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी खासदार प्रकाश हुक्केरी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. चिखलवाळ येथे लिंगायत समाज यात्री निवास व पेवर ब्लॉक कामाचा शुभारंभ करण्यात आला. खासदार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून यात्री निवासासाठी 50 लाख व पेवर ब्लॉक रस्ता निर्मितीसाठी 36 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यावेळी खासदार प्रकाश हुक्केरी व विविध मान्यवर उपस्थित होते. राकेश हिरेकुडी व सारिका हिरेकुडी यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढविण्यात आला. तालुका पंचायत अध्यक्ष उर्मिला पाटील, बाबूराव पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष माणिक पाटील, किरण पाटील, पट्टणकुडी ग्रामपंचायत अध्यक्ष विद्याधर कागे यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आला. खासदार प्रकाश हुक्केरी म्हणाले, चिकुडी तालुक्यामध्ये भूसेना निगमकडून चांगल्या प्रकारे कामे करण्यात येत आहेत, त्यामुळे यात्री निवासाचे कामही भूसेनेकडे देण्यात आले आहे. चिखलवाळसह परिसरात मोठ्या प्रमाणात विकासकामे राबविण्यात आली आहेत. लवकरच शेतीसाठी पाणी योजनेचा शुभारंभ करण्यात येईल असे सांगितले. यावेळी भूसेना निगमचे अभियंता GS कल्लूर, ग्रामपंचायत सदस्य अश्विनी पाटील, लक्ष्मी बन्ने, मंगल चव्हाण, संजय चव्हाण, सुनील कांबळे, मार्तंड बन्ने, कल्लप्पा गडकरी, विजय पाटील, श्रीनिवास पाटील, बाबा पाटील, बापूसाव पाटील, चंद्रकांत चव्हाण, दिलीप पाटील, किरण पाटील, शंकर वडर, संजय इंगळे, सूरज कुंभार, विनायक पाटील, विश्वजीत पाटील, शशिकांत नेसरी, सचिन पवार, किशोर पाटील यांच्यासह मान्यवर व नागरिक उपस्थित होते.